विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून मी थोडं वेगळ्याच प्रकारच्या लेक्चरला सुरुवात करतोय बरं का. म्हणजे काय मी तुम्हाला क्लिअर करतोय अगोदर. बोर्डच्या एक्झामच्या वेळेस आपण क्विक रिव्हिजन सिरीज एक सुरू केली होती. म्हणजे थेरी क्वेश्चन्स आपण ऑलरेडी एक्सप्लेन केले होते, पण ते लेक्चर्स मोठे होते. मग क्विक रिव्हिजनमध्ये काय होतं की अतिशय कमी वेळेत आपल्याला मी आयडियाज देत होतो की कोणते क्वेश्चन्स करायचे आहेत, कसे केले पाहिजेत. म्हणजे जास्त डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन नव्हतं, मग ते मुलांना आवडलं होतं. मग आपण क्विक रिव्हिजन घेतोय. मग त्या क्विक रिव्हिजनमध्ये मी काय करणार आहे की माझ्याकडं अगदी 2004 पासून, म्हणजे जेव्हापासून CET सुरू झाली तिथपासून ते 2019चे पण पेपर आपल्याला अवेलेबल झालेत. पेपर नाही आहेत पण टॉपिक वाईज क्वेश्चन त्यांनी दिलेत. बस आपल्याला तेच पाहिजे होतं. मग बघा, आता जनरल प्रिन्सिपल्स अँड प्रोसेस ऑफ आयसोलेशन ऑफ एलिमेंट्स या टॉपिकचं क्विक रिव्हिजन मी स्टार्ट करणार आहे. पण त्याच्या अगोदर एक अतिशय महत्त्वाची अनाउन्समेंट करायची मला, ती कुठली सांगतो. आपलं सह्याद्री इंग्लिश ट्युटर हे जे चॅनल आहे ना, त्याच्यात साळुंखे सरांनी जशी आपण त्यांना रिक्वेस्ट केली होती ना, त्याप्रमाणे त्यांनी NDAचे लेक्चर स्टार्ट केलेत. तुम्हाला खरं सांगू का, सरांनी जे MCQ घेतलेत ना, एक 8 ते 10 क्वेश्चन त्यांनी सॉल्व्ह करून घेतलेत. ओके, मग तुम्हाला आयडिया येईल की NDAचं इंग्लिश सोपं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, मला पण माहिती आहे, आपण सायन्सची मुलं ना इंग्लिशला हातच लावत नाही. सिरियसली 2 वर्ष सांगा ना, कुणी इंग्लिश केलंय का सांगा. पेपरच्या वेळेस फक्त केलं असेल. मग अशामुळं NDAच्या तयारीला हे होते ना. मग माझं म्हणणं काय, तुम्ही जर NDAची तयारी करत असाल तर ते चॅनल बेस्ट आहे. लेक्चर बघा, आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, जे NDAची तयारी करणारी 11th स्टँडर्डची मुलं आहेत ना, त्यांच्याबरोबर पण ते चॅनल शेअर करा. आणि सरांना मी फोकस तिकडंच ठेवायला सांगितलंय, NDA. त्याचबरोबर बीट्स पिलानी सारख्या एक्झाम पण आहेत. म्हणजे आम्ही काय करू की ज्या एक्झाममध्ये इंग्लिश आहे ना, ते सगळं सर कव्हर करतील. ओके, पण चला मग आपलं मेन आजच्या लेक्चरकडे वळूया आपण. जनरल प्रिन्सिपल्स बोरिंग टॉपिक आहे असं वाटतं सिरियसली बरं का बऱ्याच जणांना, कारण ते करूच वाटत नाहीये. ते मेटल एक्स्ट्रॅक्शन समजत नाही असं बऱ्याच जणांचं असतं. रिॲक्शन्स दिलेत. पण माझं काय बघा, या क्विक रिव्हिजनमध्ये पहिली गोष्ट सांगतो, माझ्याकडे 30 क्वेश्चन्स आहेत. ॲक्च्युली 29 आहेत, पण 30 आहेत असं समजूया आपण. आणि त्याच्यातले क्वेश्चन्स येणार आहेत कसे परीक्षेत मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही पहिला टाईप करायचा असेल ना या टॉपिकचा, तर सुरुवातीला ओर्स ऑफ मेटल करा. कुठे कुठे मेटल आहेत? आयर्न आहे, ओके, ॲल्युमिनियम आहे, त्याच्यानंतर कुठला आहे? झिंक आणि कॉपर. किती आहेत सांगा? 4. ओके, पण तुम्ही एक ऑब्झर्व केलं का की आयर्नचे मिनरल्स आणि ओर मिळून प्रश्न 1 2 3 4 5 वेळा विचारलेत. आयर्नचेच ओर्स विचारलेत. मग किती वेळ लागणार आहे तुम्हाला? म्हणजे स्टार्टला काय केलं पाहिजे? ओव्हर्स केले पाहिजेत. नेक्स्ट झिंक 2 वेळात प्रश्न आलाय, पण 2 वेळा आलाय. आता हे फ्लोरीन आहे ना, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणाल हे फ्लोरीन कुठे आहे आपल्या सिलेबसमध्ये, पण जाऊ दे, मी तुम्हाला सांगू का. P ब्लॉक आठवा, फ्लोर ॲपेटाइट आठवते का तुम्हाला? P ब्लॉकमध्ये तर आहे ना, म्हणजे या टॉपिकमध्ये नसलं तरी P ब्लॉकमध्ये ओर आहे म्हणूया आपण. ॲल्युमिनियम आणि कॉपर कधी विचारलंच नाही. ओके, पण गेल्या वर्षी JEE मध्ये कॉपरचा प्रश्न होता बघा. CuFeS2 कॉपर पायराइट, आयर्न पायराइट का कॉपर पायराइट, बघा करेक्ट, चेक करा. JEE प्रश्न असा होता, विच ऑफ द फॉलोइंग ओर कंटेन्स कॉपर ॲज वेल ॲज आयर्न. कॉपर ॲज वेल ॲज आयर्न. तुम्ही काय म्हणाल, सोपंच आहे की, दिसतंय कॉपर आणि आयर्न. अरे पण मॉलिक्युलर फॉर्म्युला थोडंच देणार आहे ऑप्शन्समध्ये, नाव असणार आहे चाल्को पायराइट किंवा कॉपर पायराइट. कन्फर्म करा, लक्षात घ्या. मग आता मला सांगा, 1 काउंट करूया, 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे 10 समजूया तात्पुरतं. मग 30 पैकी 10 क्वेश्चन जर ओर्स विचारलेत, याचा अर्थ ऑलमोस्ट 33% क्वेश्चन हे ओरवरती येत आहेत. अरे मी तुम्हाला क्विक रिव्हिजनमध्ये अनालिसिसच देणार आहे की तुम्ही काय करायचं आहे ते. मग 33% जर ओव्हर विचारणार असतील तर पहिला ओव्हर 4 4 5 5 आहेत प्रत्येकाचे, परफेक्ट करा. बेकार आहे ते, कारण त्याचे रिॲक्शन्स नाही आहे, त्याची प्रॅक्टिस होत नाही आहे. मॉलिक्युलर फॉर्म्युले तुमचं तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता नेक्स्ट, याच्यानंतर प्रोसेस. आता प्रोसेसवरती किती क्वेश्चन्स आलेत बघा, हे 2 वेळा रिपीट झालेत बरं का. म्हणजे बघा, लिचिंग, पण ॲक्च्युली लिचिंगमध्येच हॉल्स प्रोसेस येणार आहे, बेअर्स प्रोसेस येणार आहे. आणखी कुठली असते रे? गोल्ड आणि सिल्वरसाठी सायनाइड NaCN यूज होतं, ती मेथड असते. मग प्रश्न कसे येत आहेत? मी तुम्हाला सांगतो. चला इथं घेऊया. वॅन आर्केल मेथडमध्ये कोणतं मेटलचं प्युरिफिकेशन होतं? बघा, झिर्कोनियम ना, चेक करा. मॉन्ड प्रोसेस निकेल ना, चेक करा.
आता हुप्स प्रोसेस कशाचा असेच प्रश्न आले तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, थिअरीसाठी बोरिंग आहे सगळं एवढं लिहायचं डायग्रॅम हे ते सगळं, पण सीईटी साठी इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला काय करायचं आहे त्यांनी विचारलंय विच ऑफ द फॉलोइंग मेथड इज युज्ड इन द प्युरिफिकेशन ऑफ ॲल्युमिनियम. कुठली आहे माहिती आहे का? हुप्स प्रोसेस. बर, प्रत्येक वेळेस हेच क्वेश्चन आहे तशी रिपीट होणार असं नसतं रे. हुप्स प्रोसेस मी तुम्हाला एक्स्ट्रा होमवर्क देतो, त्यात 3 लेअर असतात. मग वरच्या लेअरमध्ये कोण आहे, सगळ्यात खालच्या लेअरमध्ये कोण असतं, मधल्या लेअरमध्ये कोण असतं, हे करा. ओके. आणि मला एक वाटतं बरं का की दरवर्षी 1 किंवा 2च क्वेश्चन्स असणार आहेत ह्या टॉपिकचे, पण ते मार्क पाहिजेत ना आपल्याला. बरं सांगा, ओर्स ऑफ आयर्न विचारलंय, जर येत असेल तर सेकंदात काम आहे ना आपलं, मग तो वेळ पण वाचतोय. ओके. आणि आपल्याला तो वेळ फिजिक्समध्ये युटिलाइज करायचा आहे. आता इथं जाऊया थोडंसं लिचिंग. ओके. त्यांनी गोल्डमध्ये लिचिंग करण्यासाठी काय वापरतात, तर सायनाइड यूज करतात. ओके. हॉल्स प्रोसेसमध्ये कसा विचारलाय माहिती आहे का की बॉक्साईट ओअर जे आहे ना हॉल्स प्रोसेसमध्ये बॉक्साईट ओअर त्याची रिॲक्शन कोणाबरोबर होते सांगू का? बेअर्स प्रोसेसमध्ये कॉस्टिक सोडा यूज होतो NaOH. आणि हॉल्स प्रोसेसमध्ये Na2CO3 यूज होतं Na2CO3. आता करायचं कसं तुम्हाला सांगतो. बेअर्स प्रोसेसमध्ये ओके, बेअर्स प्रोसेसमध्ये लक्षात घ्या आणि हॉल्स प्रोसेसमध्ये बॉक्साईटची रिॲक्शन कुणाबरोबर होते हे पहिला करा. ते 2 प्रश्न आलेत. नेक्स्ट सांगू का की कोणत्या प्रकारच्या इम्प्युरिटीज प्रेझेंट असताना कोणती प्रोसेस वापरायची हे पण पुस्तकात दिले. ओके. मग हे स्टार्टच्या 2-3 पेजेस दिलेत ना, तिथं नका वाचू, ॲल्युमिनियमच्या एक्स्ट्रॅक्शनमध्ये वाचा. ओके. आता लक्ष द्या, म्हणजे बघा आता झोन रिफायनिंग सांगू का तुम्हाला मी, ते थोडंसं प्युरिफिकेशन रिफायनिंग मध्ये येतं. लक्षात घ्या, तुम्हाला जर अल्ट्रा प्युअर मेटल पाहिजे असेल तर झोन रिफायनिंग, तो मोबाईल हीटर वगैरे असतो. आता मी तुम्हाला होमवर्क काय सांगतो ते बघा. ठीक आहे. लिक्वेशन किंवा लिक्विफिकेशन अशी पहिलीच आहे रिफायनिंगमध्ये, तिथं स्लोप असतो. ओके. मग त्यात मर्क्युरी, टिन सारखे मेटल ते यूज करतात. आता पुस्तक आहे माझ्याकडे बरं का, मी तुम्हाला पेज नंबर सांगू शकतो 230, पण एक 230 पेज नंबर, पण आपल्याला पूर्ण टॉपिक करायचं रे बाळांनो. मी एक वाक्य वाचून दाखवतो. लिक्वेशन प्रोसेसमध्ये द प्युअर टिन मेटल ऑब्टेन्ड बाय लिक्वेशन प्रोसेस इज कॉल्ड पिग टिन. PIG, पिग टिन. MCQ आहे. मग तुम्हाला असले प्रश्न करायचे आहेत आणि एकमेकांवर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट करा ना. अरे मला ह्या ग्रुपमध्ये ऍड करा असं मला म्हणूच नका, तुम्ही स्वतःहून व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट करा आपल्या फ्रेंड चांगल्या सर्कलमध्ये आणि एकमेकांना क्वेश्चन्स शेअर करा. ओके. म्हणजे पिक 3 लक्षात आलं तुमच्यात त्याप्रमाणे. ओके. मग आता कसं आहे बघा, त्यात खूप आहेत. ते मॉन्ट प्रोसेस, व्हॅन आर्केल त्याच्यातच दिले त्यांनी, क्रोमोटोग्राफी वगैरे. ठीक आहे. आता मुद्दा काय, आता हे प्रोसेसेस सगळे करायचे डिटेलमध्ये, त्यातले पॉईंट्स एक्स्ट्रा हे करायचे. आता दुसरं या टॉपिकमध्ये काय काय आलं होतं, फ्लक्स. मग लाईमस्टोन हा फ्लक्स कुणाच्या एक्स्ट्रॅक्शनमध्ये वापरतात, आयर्न. मग तो कुठल्या एक्स्ट्रॅक्शनमध्ये कुठला फ्लक्स यूज करतात, स्लॅग कुठली तयार होते हे तुम्हाला आलं पाहिजे. ओके. दुसरी गोष्ट सांगू तुम्हाला मी, स्लॅग बद्दल पण विचारलंय. एक प्रश्न असा आलाय, 4 ऑप्शन्स दिलेत आणि विच ऑफ द फॉलोइंग रिप्रेझेंट फ्लक्स आणि स्लॅग असं विचारलंय. मग नावं वेगळे वेगळे दिलेत, तुम्हाला एक्झाम्पल्स केले पाहिजेत, लक्षात घ्या. आता कॉन्सन्ट्रेशन IMP आहे, सांगतो कसं, लक्ष द्या. मॅग्नेटिक सेपरेशन मेथड माहिती आहे, मग ते कोणत्या मेटलसाठी यूज होते. ठीक आहे. कोणत्या इम्प्युरिटी त्यात असतात तो प्रश्न परीक्षेत येईल. मग फ्रोथ फ्लोटेशन JEE, फ्रोथ फ्लोटेशन JEE मध्ये आलेला क्वेश्चन आहे की सल्फाइड ओव्हरसाठी असतं. लक्षात घ्या, कुठल्या ओव्हरसाठी, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे ते हायड्रॉलिक वॉशिंग, हायड्रॉलिक क्लासिफायर म्हणूया आपण, त्याच्यानंतर फ्रोथ फ्लोटेशन, मॅग्नेटिक सेपरेशन, लिचिंग म्हणजे कुठलं आहे, गोल्ड, सिल्वर, ॲल्युमिनियम. बरोबर सांगा बघू. मग कोणती कॉन्सन्ट्रेशन मेथड कोणत्या मेटलसाठी हे करा. ओके. आता प्युरिफिकेशन मगाशीच बोललो, ते लिक्वेशन आहे. पोलिंग, कॉपर, ते ग्रीन लॉग म्हणजे झाडाचं जे ओंडका म्हणतो की नाही आपण, लॉग म्हणजे, पण ते ग्रीन म्हणजे कसं आहे, ओलं लाकूड पाहिजे. लक्षात घ्या, वाळलेलं नको आहे. मग त्याला ढवळलं की बरोबर काय होतं की त्यात सेल्युलोज असतात, मग ते रिॲक्शन होऊन वेगवेगळे गॅसेस क्रिएट होतात आणि त्याच्यापासून ते प्युअर कॉपर मिळतं आपल्याला. ठीक आहे. बरं, इलेक्ट्रोलिटिक मेथड. मग आता इथं तुम्हाला सांगतो आपण ॲल्युमिनियमचं एक्झाम्पल घेऊया. त्यात मग ॲनोड आहे, ओके, कॅथोड आहे. मग ॲक्च्युली ना सांगू तुम्हाला, क्रायोलाइट, फ्लोरोस्पार हे का ॲड करतात त्याच्यामध्ये, ॲल्युमिनामध्ये मेल्टिंग पॉईंट रिड्यूस करण्यासाठी ॲड करतात. मग हे पॉईंट्स केले पाहिजे. इथं मी वाचलं नाही काय, हां ओके, बेस्मरायझेशन हे जे आहे ना प्रोसेस आहे. ओके. कुठं आहे सांगा ती,
कॉपरच्या एक्स्ट्रॅक्शनमध्ये बेस्मरायझेशन प्रोसेस आहे, लक्षात घ्या. मग विद्यार्थी मित्रांनो, ही क्विक रिव्हिजन सिरीज आहे. ह्याच्यात मी जास्त एक्सप्लेनेशन करणार नाही आहे, तुम्हाला फक्त सांगणार आहे की तुम्ही काय करायचं ते. ओके, पण माझा ऐका. इलेक्ट्रोकेमिस्ट्री असेल, सोल्युशन अँड कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज, थर्मोडायनॅमिक्स, केमिकल कायनेटिक्स याचे व्हिडिओ मात्र तयार करताना न्यूमेरिकल्स असे तोंडी सांगणार नाही बरं का, मी तुम्हाला एक्सप्लेन करेन बरं का, म्हणजे ज्या मुलांना येत नाहीत ना त्यांना ते उपयोगी पडेल. पण हा टॉपिक कसा आहे, याच्यानंतर मी तुम्हाला सांगू का, केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफचे पण क्विक रिव्हिजन घेणार आहे. तिथं काही जास्त एक्सप्लेनेशन रिॲक्शन्स नाही आहेत, तिथं तुमचं काम आहे. मग या टॉपिकमधल्या रिॲक्शनकडे जास्त जाऊ नका. ओर्स, प्रोसेसेस, हे बाकीचे पॉइंट्स एवढे करा, तुम्हाला नक्की याच्यावरचे 1-2 मार्क मिळतील. ओके, मग हे क्विक रिव्हिजन सिरीज तुम्हाला कशी वाटली हे पण कमेंटमध्ये कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सह्याद्री इंग्लिश ट्युटर, बघा मला खूप महत्त्वाचं वाटतंय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या की हे चॅनल तुम्ही जे NDAची तयारी करणारी मुलं आहेत त्यांच्यावर नक्की शेअर करा. NDAचं तुम्हाला सांगतो, मग तुम्ही फक्त 11-12चा विचार करू नका, 8, 9, 10च्या मुलांवर शेअर करा. आम्हाला काय करायचं आहे की पूर्ण महाराष्ट्रात हे पसरवायचं आहे, लक्षात घ्या, की जेणेकरून आपल्यातली मुलं सुरुवातीपासून अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तयार होतील, त्यांना काहीतरी गायडन्स मिळेल प्रॉपर, अशी आमची इच्छा आहे. म्हणून एवढं सगळं चाललंय, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.